subscribe to my channel. Click on bell icon to get notification about new video. धडा 18 पर्यावरण आणि आपण जंगल तोड। जगभरातील एकूण लोकसंख्या आता सुमारे 600 कोटींच्या घरात आहे। या सर्व लोकांच्या गरजा भागवण्याच्या प्रयत्नात माणूस नवनवे तंत्रज्ञान शोधून काढत आहे, वापरत आहे। यासाठी मानव अधिकाधिक जमीन आणि जलस्रोत वापरत आहे। शेती, वसाहती, उद्योगधंदे, तसेच रस्ते आणि लोहमार्ग तयार करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मोकळी जमीन आवश्यक असल्याने जंगल तोड होते। काही ठिकाणी दलदलीच्या प्रदेशात किंवा खोलगट भूभागात भराव घालून त्या जागी जमिनीचे सपाटीकरण केले जाते। पर्यावरणात वेगवेगळ्या सजीवांचे निवारे असतात। जंगलामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती असतात। झाडांवर अनेक पक्ष्यांची घरटी असतात। अस्वल, हरिण, माकड, हत्ती, वाघ यासारखे प्राणी जंगलांमध्ये राहतात। म्हणजे घनदाट जंगल अनेक प्राण्यांचा निवारा असतो। जंगलातच त्यांच्या गरजांची पूर्तताही होते। जंगले कमी झाली की तेथील जैवविविधतेचा ऱ्हास होतो। प्रदूषण, सांड पाण्यावर आवश्यक त्या प्रक्रिया न करताच ते जलस्रोतात सोडले तर जलस्रोतांचे प्रदूषण कसे होते हे तुम्ही पाहिले आहे। कारखान्यातूनही सांडपाणी परिसरात सोडले जाते। असे दूषित पाणी जमिनीत मुरत राहिले तर ती जमीन नापीक होते। शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर रासायनिक खते आणि कीटकनाशके वापरली जातात। ही रसायने मातीत जिरतात आणि पावसाच्या पाण्याबरोबर वाहून शेवटी नद्यांमध्ये पोहोचतात। अशा अनेक कारणांनी पाण्याचे आणि मातीचे प्रदूषण घडत राहते। यामुळे तेथील प्राणी आणि वनस्पतींना धोका पोहोचतो। अशा सजीवांची संख्या कमी होऊ लागते आणि सरते शेवटी तेथील अनेक सजीव नामशेष होतात। इंधनाचा वापर, इंधनाचा घरगुती वापर होतोच। याशिवाय माणसाने मोठमोठे उद्योगधंदे आणि कारखाने उभे केले आहेत। या कारणांमुळेही इंधनाचा वापर मोठ्या प्रमाणावर होऊ लागला आहे। एकीकडे इंधनांच्या ज्वलनातून कार्बन डायऑक्साइड प्रचंड प्रमाणावर हवेत मिसळतो तर दुसरीकडे प्रचंड प्रमाणावर जंगलांचा ऱ्हास होत आहे। यामुळे वाढलेला कार्बन डायऑक्साइड शोषून घेण्यासाठी वनस्पती अपुऱ्या पडत आहेत। परिणामी हवेतील कार्बन डायऑक्साइडचे प्रमाण सतत वाढत आहे। वातावरणातील कार्बन डायऑक्साइडचे प्रमाण वाढले की तापमानही वाढते। अशी तापमान वाढ जगाच्या सर्व भागात दिसून येते। याशिवाय इंधनांच्या ज्वलनातून काही विषारी वायू तसेच मोठ्या प्रमाणावर धूरही निर्माण होतो। त्याचबरोबर उद्योग धंद्यातूनही हवेत काही विषारी वायू मिसळतात। यामुळे हवेचे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत आहे। पर्यावरण संतुलन राखण्याची गरज, मानवाच्या निसर्गातील हस्तक्षेपामुळे हवा, पाणी, जमीन अशा सर्व ठिकाणी मोठे बदल घडून येत आहेत। तसेच या अजैविक घटकांचे प्रदूषण होत आहे। परिणामी जैविक घटकांचे अस्तित्व धोक्यात आले आहे तर काही जैविक घटक नष्टही झाले आहेत। पर्यावरणाच्या एका घटकात बिघाड झाला तर त्याचा इतर घटकांशी असलेल्या संबंधांवर परिणाम होऊन पर्यावरणाचा समतोल बिघडतो। पृथ्वीवरील जैविक घटक वेळोवेळी अस्तंगत होतात, म्हणजेच नामशेष होत असतात। सध्याच्या काळात ही प्रक्रिया खूप वेगाने होत आहे।
त्यामुळे सर्व जीवसृष्टीला धोका आहे। माहित आहे का तुम्हाला, विविध प्रकारचे प्राणी किंवा वनस्पती हळूहळू नामशेष झाले तर अनेक अन्न साखळ्यांमधील कड्या नष्ट होतील, त्यांचा परिणाम पृथ्वीवरील सर्वच जीवसृष्टीवर होईल आणि निसर्गातील पर्यावरणाचा समतोल कोलमडल्याशिवाय राहणार नाही, असे अनेक शास्त्रज्ञांचे मत आहे। आपल्या गरजा आणि पर्यावरण, अन्न, पाणी, वस्त्र या आपल्या सर्वांच्या गरजा आहेत। त्यांची पूर्तता होण्यासाठी अनेक गोष्टी आपण वापरतो। याशिवाय अभ्यास, खेळ, हौस, मनोरंजन यासाठीही आपण अनेक साधनांचा वापर करतो। आपल्याला लागतील तेव्हा त्या उपलब्ध असाव्यात म्हणून त्यापैकी अनेक गोष्टी आपण घरात साठवूनही ठेवतो। या सर्व गोष्टी आपल्याला पर्यावरणातील पदार्थ वापरून मिळतात। जगभरातील सर्व लोकांच्या अशाच गरजा आणि इच्छा आहेत, त्यामुळे पर्यावरणाचा वेगाने ऱ्हास होत आहे। आपण सर्व निर्धार करूया, मानव हा निसर्गाचाच भाग आहे। निसर्गाचा समतोल बिघडला तर त्याचा आपल्यावरही परिणाम होणार आहे, याची जाणीव आपण ठेवायला हवी। पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी एखादे साधन शक्य तितके जास्त दिवस वापरणे, टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवणे, याचा सर्वांनीच गांभीर्याने विचार करायला हवा। आपल्या रोजच्या व्यवहारातील कोणत्याही कृतीमुळे प्रदूषण होऊ नये, जैवसृष्टीचे नुकसान होऊ नये यासाठी आणि जैवसृष्टीच्या संवर्धनासाठी आपण शक्य तेवढे प्रयत्न करूया। पर्यावरण संरक्षणाचे जागतिक प्रयत्न, निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक प्रकल्प राबवले जात आहेत। जगातील सर्व लोकांमध्ये या धोक्यांविषयी जाणीव जागृती करणे अत्यंत महत्त्वाचे आहे। तसेच हवा, पाणी आणि जमीन प्रदूषित होणार नाही यासाठी जगभरातील सर्व देश कायदे करत आहेत। जैव विविधता टिकवण्यासाठीचे प्रयत्न, जैव विविधता उद्याने जैव विविधतेचे रक्षण आणि संवर्धन करण्याच्या दृष्टीने राखून ठेवलेल्या क्षेत्राला जैव विविधता उद्यान म्हणतात। यामध्ये जैव विविधतेच्या रक्षणाबरोबर त्याचा अभ्यासही केला जातो। जैव विविधता उद्यानाला भेट देणाऱ्या लोकांना वनराईचा आनंद घेता येतो, त्यामुळे निसर्गाविषयी आस्था वाढीस लागते। राष्ट्रीय उद्याने वन्यजीव संरक्षण आणि संवर्धन करण्याच्या उद्देशाने काही महत्त्वाची क्षेत्रे राखून ठेवलेली असतात। उदाहरणार्थ काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, ताडोबा राष्ट्रीय उद्यान, अभयारण्य विशिष्ट प्राण्यांचे वनस्पतींचे संरक्षण व्हावे, संवर्धन व्हावे यासाठी वनक्षेत्र राखीव ठेवले जाते। अशा राखीव क्षेत्राला अभयारण्य म्हणतात। उदाहरणार्थ राधानगरी अभयारण्य, पृथ्वी तलावर वनस्पती नष्ट होऊ लागल्यामुळे प्राण्यांची संख्या कमी होते, म्हणून जंगलातील वनस्पतींचे संरक्षण आणि संवर्धन करणे जरुरीचे आहे। जंगलतोड थांबवून वृक्षारोपण करून वनस्पतींचे रक्षण केल्यास त्यावर अवलंबून असणाऱ्या वन्यजीवांचेही रक्षण होईल। महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात चांद नदीवर ब्रिटिश काळातील धरणामुळे मायणी तलाव तयार झाला आहे। उत्तर आशियातील सायबेरिया प्रदेशातून या तलावात
रोहित पक्षी स्थलांतर करून येतात, तिथे घरटी बांधतात, अंडी घालतात, पिल्ले मोठी झाल्यावर ते पिल्लांसह परत जातात. अलीकडे तलावातील पाणी कमी झाल्यामुळे ते येईनासे झाले होते, परंतु स्थानिक लोकांनी मागणी केल्यावर ते पक्ष्यांचे अभयारण्य म्हणून जाहीर झाले आहे. सोलापूर जिल्ह्यातील नान्नज येथे आशियातील सर्वात मोठे असे माळढोक पक्ष्यांचे अभयारण्य आहे. हे मोठे वजनदार पक्षी त्यांच्या डौलदार चालीबद्दल प्रसिद्ध आहेत. गवताळ प्रदेशातील माळरानावर अधिवास असणारे हे पक्षी कीटक खातात आणि पिकांचे रक्षण करतात. ते शेतकऱ्यांचे मित्र आहेत. मांसासाठी आणि अंड्यांसाठी त्यांची शिकार केल्यामुळे त्यांची संख्या घटत चालली आहे. महाराष्ट्र शासनाने नान्नजचे क्षेत्र माळढोक अभयारण्य म्हणून रक्षित केले आहे. याच माळरानात हरणे देखील आढळतात. पुणे अहमदनगर रस्त्यावर पुण्यापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर असलेले मोराची चिंचोली हे गाव मोरांसाठी प्रसिद्ध आहे. येथे सुमारे 2500 मोर आहेत. येथे पूर्वापार लावलेली चिंचेची झाडे असून झाडांची निगा राखल्यामुळे तेथील पर्यावरण या पक्ष्यांना अनुकूल आहे. या गावात मोरांना अभय मिळाले आहे. देवराई एक वरदान. भारतीय संस्कृतीमध्ये वन संरक्षणाचा विचार झालेला आहे. देवराई हे याचे एक उदाहरण आहे. देवराई म्हणजे देवासाठी राखून ठेवलेले जंगल, अशी भावना त्या भागात राहणाऱ्या लोकांची असते. या भावनेमुळे देवराई मधील एकही झाड तोडले जात नाही, त्यामुळेच देवराईतील झाडे आजही सुरक्षित आहेत. महाराष्ट्रात अनेक देवराया आहेत. मध्य प्रदेशात आढळणाऱ्या देवराया शरण वने म्हणून ओळखल्या जातात. देवरायांमध्ये वनस्पतींनाच नव्हे तर प्राण्यांनाही अभय मिळते. या देवराया आणि शरण वने प्राचीन काळातील अभयारण्येच म्हणावी लागतील. आपण काय शिकलो? पर्यावरणातील जैविक आणि अजैविक घटकांचे एकमेकांशी संबंध असतात. वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळे प्राणी, वनस्पती आणि सूक्ष्म जीव आढळतात. वातावरणातील वायुचक्रे, पर्यावरणातील जलचक्र, अन्न साखळ्या यांच्यामध्ये हजारो वर्षांपासून संतुलन कायम राखले गेले आहे. पाण्याच्या प्रदूषणामुळे त्यात वाढणाऱ्या वनस्पती आणि जलचरांना धोका पोहोचतो. मानवाच्या हस्तक्षेपामुळे ढळत चाललेले पर्यावरणाचे संतुलन आपणच रोखले पाहिजे. वनस्पती आणि प्राणी यांना संरक्षण मिळावे यासाठी देवराई, राष्ट्रीय उद्याने आणि अभयारण्ये यांची निर्मिती होते. स्वाध्याय. प्रश्न पहिला, काय करावे बरे? नदी तलाव यामध्ये जलपर्णींची चादर पसरली आहे. उत्तर, जलाशयात सेंद्रिय पदार्थ मिसळत राहिले की त्यात जलपर्णींसारख्या वनस्पतींची अतिरेकी वाढ होते. तेथल्या इतर जलीय जीवांना त्यामुळे जगणे कठीण होते. दिवसभरात जलपर्णी ऑक्सिजन सोडतात, पण रात्री त्यांनाही ऑक्सिजन लागतो. त्यामुळे पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण घटून तेथील प्राणी मरतात. त्यांच्या मृत शरीराचे खत होते आणि ते वापरून जलपर्णी आणखी जोमाने वाढतात. यालाच अतिजैवीकरण असेही म्हणतात. अशा जलाशयांचा पूर्णपणे नाश होतो, म्हणून जलपर्णीची चादर काढून टाकावी. त्या जलाशयातील पाण्यात प्रदूषिते जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. अशा नद्यांना बांध असावा, म्हणजे सेंद्रिय प्रदूषिते त्यात मिसळून जलपर्णी अधिक जोमाने वाढणार नाहीत. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. एखाद्या ठिकाणी घारी राहिल्या नाहीत तर काय होईल? कोणत्या सजीवांची संख्या वाढेल? कोणत्या सजीवांची संख्या कमी होईल? उत्तर, घारी या छोट्या प्राण्यांची शिकार करून खातात, तसेच मृतावशेष देखील खातात. घारींची संख्या कमी झाली तर उंदीर, घुशी, छोटे पक्षी अशांची संख्या वाढेल. सापांच्या संख्येत देखील वाढ होईल. घारींची संख्या कमी होईल,
घारीवर अन्नासाठी अवलंबून राहणारा भक्षक नसल्याने इतर कोणत्याही सजीवांच्या भक्षक संख्येवर परिणाम होणार नाही. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, स्थलांतर म्हणजे काय? उत्तर, प्राण्यांनी वास्तव्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तात्पुरते किंवा कायम स्वरूपाचे जाणे याला स्थलांतर असे म्हणतात. आ, पक्ष्यांचा जीवनक्रम लिहा. उत्तर, पक्षी नैसर्गिक वातावरणात गर्द झाडीत राहतात. शहरातले पक्षी देखील झाडांवर घरटी बांधून त्यात राहतात. नर आणि मादी दोघेही जण किंवा त्यातील एक जण घरटे बांधतो. मादी घरट्यात अंडी घालते. काही काळासाठी ही अंडी मादी उबवते. अंड्यातून पिल्ले बाहेर आली की त्यांची काळजी घेतली जाते. त्यांना अन्न भरवले जाते. पिल्लू मोठे झाले की त्यांच्या पंखात ताकद येते आणि ते घरट्यातून उडून जातात. ई, हवा प्रदूषणाची दोन कारणे लिहा. उत्तर, एक, उद्योगधंदे कारखाने यातून निघणारा इंधनाचा धूर. दोन, वाहतुकीमुळे होणारे हवा प्रदूषण. वाहनातही इंधनांचे मंद ज्वलन होत असल्याने कार्बन डायऑक्साइडचे प्रमाण फार वाढते. ई, जमिनीवरच्या उपलब्ध वनक्षेत्राचा वापर आपण कशासाठी करतो? उत्तर, वनक्षेत्रातून आपल्याला अनेक आवश्यक आणि उपयुक्त वस्तू मिळतात. लाकूड, चारा, राळ, डिंक, आयुर्वेदिक औषधांकरिता वनस्पती अशा गोष्टी वनक्षेत्रातूनच मिळवल्या जातात. निरनिराळ्या वृक्षांच्या पानांचा वापरही आपण वेगवेगळ्या कारणांसाठी करतो. आदिवासी लोक जंगलातील लाकूड फाट्याचा इंधन म्हणूनही वापर करतात. प्रश्न चौथा, कारणे लिहा. अ, जैविक घटकांचे संवर्धन करणे महत्वाचे आहे. उत्तर, जैविक घटक नष्ट झाले तर पर्यावरणातील अन्न साखळी आणि अन्न जाळी खंडित होईल. काही प्रजाती नामशेष होतील. जे जैविक घटक पृथ्वीवर तयार व्हायला कित्येक कोटी वर्षे लागली ते संपून गेले तर पुन्हा तयार करता येणार नाही. निसर्गाचा समतोल बिघडला तर त्याचा मानवावरही परिणाम होईल. म्हणून जैविक घटकांचे संवर्धन करणे महत्वाचे आहे. आ, वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे. उत्तर, मानवाच्या हस्तक्षेपामुळे अनेक अन्न साखळ्या नष्ट होत आहेत. जमिनी मोकळ्या करण्यासाठी जंगलतोड होत आहे. वन्य प्राण्यांचे निवारे त्यामुळे नाहीसे झाले. प्रदूषण आणि हवामान बदलामुळे निसर्गाची चक्रे असंतुलित झाली आहेत. वन्य प्राण्यांच्या शिकारी देखील खूप वर्षे होत राहिल्या. या सर्व कारणांनी वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे. प्रश्न पाचवा, चूक की बरोबर ते लिहा. अ, निर्जीव घटकांमध्ये मृत सजीवांचा समावेश होतो. उत्तर, बरोबर. आ, जैव विविधता जपणे आवश्यक आहे. उत्तर, बरोबर. प्रश्न सहावा, पुढे दिलेल्या वस्तू, पदार्थ, घटक यांची मानव निर्मित आणि निसर्ग निर्मित अशा गटांमध्ये विभागणी करा. माती, घोडा, दगड, जलपर्णी, पुस्तक, सूर्यप्रकाश, डॉल्फिन, पेन, खुर्ची, पाणी, कापूस, टेबल, झाडे, फीट. उत्तर, मानव निर्मित, पुस्तक, पेन, खुर्ची, टेबल, वीट. निसर्ग निर्मित, माती, घोडा, दगड, जलपर्णी, सूर्यप्रकाश, डॉल्फिन, पाणी, कापूस, झाडे.